कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। दापोलीमधून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे। रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली उपजिल्हा रुग्णालयाच्या नव्याने सुरू असलेल्या बांधकामात लिफ्टच्या टाकीमध्ये पडून समीर श्रीकांत चव्हाण या 5 वर्षीय चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय। ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात घडल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे। या घटनेमुळे मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त होत असून उपजिल्हा रुग्णालयासमोर मोठा जनसमुदाय जमलेला आहे। मिळालेल्या माहितीनुसार आज 12 जून रोजी दुपारी ही घटना घडली। रुग्णालयाच्या नवीन इमारतीचं बांधकाम सुरू असताना लिफ्टच्या रिकाम्या टाकीमध्ये पाणी साचलेलं होतं। खेळता खेळता चिमुकला समीर त्या टाकीमध्ये पडला आणि पाण्यामध्ये बुडून त्याचा मृत्यू झालाय। या घटनेनं परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे। स्थानिक ग्रामस्थांनी या अपघातासाठी थेट ठेकेदाराच्या हलगर्जीपणाला जबाबदार धरलेलं असून बांधकाम सुरू असताना सुरक्षेच्या योग्य उपाययोजना केल्या नसल्यानं हा अपघात घडल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे। या घटनेनंतर उपजिल्हा रुग्णालयासमोर मोठ्या प्रमाणात जनसमुदाय जमलेला होता। नागरिकांनी दोषींवरती कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे। घटनेची माहिती मिळताच दापोलीच्या तहसीलदार अर्चना घोलप यांनी तातडीनं घटनास्थळी भेट दिली। पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलेला असून पुढील तपास सध्या दापोली पोलीस करतायत। या प्रकरणी संबंधित ठेकेदार आणि जबाबदार अधिकाऱ्यांवरती काय कारवाई होते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय। या दुर्दैवी घटनेमुळे मात्र दापोली शहरामध्ये खळबळ उडालेली आहे। तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी। मग तुम्हाला समजायला नको, उत्तर दे ना। चल त्याला जाऊ, चल निघ, चल तिकडे करू नका। काय बोलायचं ते बोलताय, तुम्हाला समजत नाही कसं बोलायचं। चल, घटना काय घडली डोळे खालती घ्या। तुम्ही उभे असं बघू नका। काय लक्ष दिलं तू? काय लक्ष देऊन गेलं का? तू काय लक्ष देऊन गेलं का? तू परत पुढे बोलतोय। मॅडम बेजबाबदार आहेत लोक। या बीएनपीची काम आहेत ना, सगळ्याकडे सगळीकडे हेच चाललंय। आमचे कॉन्ट्रॅक्ट पाहिजे। मॅनेजर आता म्हणतो मंगळवारून निघाले। बोल, त्याला जबाबदार तू आहेस। तुम्हाला उभी करतो तिथं पाण्यात झोपवतो तुम्हाला। कोण आहेस? हा, कोण आहे सांग पहिला। मग बीएनसीचा ना? हा, तुझ्या साहेबाला तुला कोण नाही ना, तुझं कदम साहेबाला बोलव, झोपून काढू तुला पण इथं। काय बोलतोय तुम्हाला समजायला नको। चल याच्याकडे काय बघतो? वॉचमॅन नाही, सिक्युरिटी नाही, काय नाही, पत्रे लावलेले नाही। हा कोण आहे? हा चल तू बोल। जबाबदार कोण आहे इथला? साईड कोणाच्या ताब्यात आहे? तुमच्या आहे त्याच्या? उत्तर कोण देणार? मग तुम्हाला समजायला नको, उत्तर दे ना। चल त्याला जाऊ, चल निघ, चल तिकडे करू नका। काय बोलायचं ते बोलताय, तुम्हाला समजत नाही कसं बोलायचं। चल, घटना काय घडली डोळे खालती घ्या। तुम्ही उभे असं बघू नका। काय लक्ष दिलं तू? काय लक्ष देऊन गेलं का? तू काय लक्ष देऊन गेलं का? इथे विनामूल्य जेवण मिळतं म्हणून त्या 2 मुलांना इथे सोडलं। तो काम शोधायला गेला, ते जेवले इथे मुलं आणि खेळता खेळता तो पडला आणि एक मुलगा इथे बसलेला होता आणि बसल्यानंतर तिथे टाकून ते गेले डोक्याला। आम्हाला मॅनेजरची गरज नाही आहे। आम्ही भांडवतो कोण ते दोघं बाकी हे पाठीमागे कॉन्टॅक्ट करून सांगायला बोलून बाकी तो नाही। 5-6 वर्ष मॅडम आपला चार्ज चाललंय। हे उंची 8 फूट आहे आणि पाण्याची लेवल 7 फूट आहे। मॅडम हे सगळं असताना कॉन्ट्रॅक्टरचे 2 माणसं काय नाही हा पहिला प्रश्न आहे। ते पण आहे मॅडम रोज जाणार मुलगा काय पण जाऊ शकते यामध्ये काय मॅडम माझं म्हणणं साईडवरती त्याचं काम मॅडम 3 वर्ष